गुड मॉर्निंग माय डियर स्टूडेंट्स, वेलकम टू योर मराठी लेक्चर. आज आपण मराठी परत शिकणार आहोत. त्यासाठी आपण ज्या पाठाची सुरुवात केली आहे त्या पाठात तुम्हाला ओपन करायचं आहे पेज नंबर 3, पाठ क्रमांक 1, पेज नंबर 3. ओके स्टूडेंट्स, तर आपण मुळाक्षरे हा पाठ आपण शिकत होते. कुठला? मुळाक्षरे. मुळाक्षरे म्हणजे काय? इंग्लिशमध्ये मुळाक्षरांना काय म्हणतात? इंग्लिशमध्ये मुळाक्षरांना अल्फाबेट्स म्हणतात. काय म्हणतात मुळाक्षरांना? अल्फाबेट. ओके, तर आपण अल्फाबेट, तुम्हाला येतात? येतात की नाही? अल्फाबेट म्हणजे काय? इंग्लिशमध्ये जे तुम्ही ABCD म्हणतात त्याला अल्फाबेट म्हणतात. अल्फाबेट क्याला म्हणतात? अल्फाबेट इंग्लिशमध्ये जी ABCD असते त्याला अल्फाबेट म्हणतात. तर आपण काय शिकत होतो? आपण मुळाक्षरे हा पाठ शिकत होतो. ओके, आणि त्या मुळाक्षरात आपण कोणती कोणती मुळाक्षरे शिकले? मुळाक्षरामध्ये दोन भाग असतात, स्वर आणि व्यंजन. त्यापैकी आपण स्वर शिकत होते. कोणते कोणते स्वर? अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू, ऊ उखळ, ऊ ऊस, रू ऋषी, ए एडका, ऐ ऐरण. ओके, ओ ओठ आणि औ औषध. इत्यादी आपण शिकले स्वर. अ आ ई ई उ रु ए ऐ ओ औ. परत एकदा माझ्या मागे म्हणा. अ आ ई ई उ रु ए ऐ ओ औ. अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू, ऊ उखळ, ऊ ऊस, रू ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओठ आणि औ औषध. इत्यादी आपण मुळाक्षरामध्ये स्वर शिकले. ओके, अ आ ई ई ऊ रू ए ऐ ओ आणि औ. तुम्हाला हे सर्व स्वर लिहिता येतात, तसेच प्रमाणे तुम्हाला वाचताही आले पाहिजेत. ओके स्टूडेंट, सभी को ये स्वर बोलना और लिखना दोनों आना चाहिए. अ ते औ पर्यंत आपण शिकले. ओके, आणि मी तुम्हाला होमवर्क सुद्धा दिलेला. काय दिलेला तुम्हाला? मी ओ ओठ लिहायला सांगितलेला वर्कबुक मध्ये 1, 2, 3 लाईन. आणि औ औषध, औषध म्हणजे मेडिसिन्स. तर औ सुद्धा तुम्हाला 3 लिहायला सांगितलेलं. आणि तसंच तुम्हाला नोटबुकमध्ये सुद्धा ओ आणि औ कम्प्लीट करायला सांगितलेलं. ओके स्टुडंट्स, ओ पासून काय येतं? ओठ. औ पासून काय येतं? औषध. इथपर्यंत आपलं झालं. परत एकदा आपण वाचूया. अ अननस, आ आई. अ अननस, आ आई. ई इमारत, ई इमारत, ई इडलिंबू, ई इडलिंबू, ई इमारत, ई इडलिंबू. अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू. ऊ उखळ, ऊ उखळ, ऊ ऊस, ऊ ऊस. रू ऋषी, रू ऋषी, ए एडका, ए एडका. ऐ ऐरण, ऐ ऐरण, ऐ ऐरण. ओ ओठ, ओ ओठ. आणि औ औषध, औ औषध, औ औषध. ओके, इथपर्यंत आपण वाचलं. ओके, औषध म्हणजे काय? मेडिसिन. ओठ म्हणजे लिप्स. ओके, ओ आणि औ पर्यंत आपण शिकलेलो. आता आपण आपला नेक्स्ट स्वर शिकणार आहोत. त्यासाठी सर्वजण रेडी आहात?
वर्कबुक मध्ये पेज नंबर 9 काढलाय सर्वांनी, पेज नंबर 9, आणि आपण आता आपला नवीन स्वर शिकणार आहोत. ओके स्टूडेंट्स, सो नाउ वी विल लर्न नेक्स्ट स्वर. आता आपण नेक्स्ट स्वर शिकणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही सर्वजण रेडी आहात, आपण आपला नवीन स्वर शिकणार आहोत. ओके, औ नंतर काय येतो? सगळ्यांनी वर्कबुक ओपन केली, पेज नंबर 9. ओके, औ नंतर काय येतो? औ नंतर येतो अम. काय येतो? अम. औ नंतर येतो अम. औ नंतर काय येतो? अम. अम अंबारी. औ नंतर येतो अम. औ नंतर काय येतो? अम. हा काय आहे? अम. हा आहे अम. अम अंबारी. अम अंबारी. अम पासून काय येतो? अंबारी. आता अंबारी म्हणजे काय? तुम्हाला तुमच्या वर्कबुक मध्ये हे पेज दिसते, हे दिसते पेज नंबर 9 वर. हे काय आहे? हा एक एलिफंट आहे आणि त्याच्यावरती एक अशी सवारी आहे, दोन माणसं त्यात बसलेली आहेत. तर एलिफंटला हत्ती, हत्तीच्या वरती अशी सवारी असते, ह्याला काय म्हणतात? अंबारी. ओके, ह्यात राजा महाराजा बसतात. तुम्ही हत्ती बघितले, असं बघितलंय अंबारी? ओके, तुम्ही बघितलंय कधी हत्तीच्या वरती अशी अंबारी असते, त्याच्यात बसतो? तुम्ही हत्तीवर बसतायत कधी? त्यावर असं अंबारी असते, त्यामध्ये माणूस आपण बसू शकतो, ह्याला म्हणतात अंबारी, हिंदीमध्ये सवारी. ओके, त्याच्यावरती जे लोक बसतात अशामध्ये, ह्याला म्हणतात अंबारी. ही आहे अंबारी. हाथी के ऊपर जो सवारी होती है ऐसे, इसको बोलते हैं अंबारी, जिसमें हम बैठते हैं. अगर हम हाथी के ऊपर बैठना चाहते हैं और उसके ऊपर ऐसे सवारी होती है ऐसे, इसको बोलते हैं अंबारी. हाथी के ऊपर जो होती है ये, इसको बोलते हैं अंबारी. इसके अंदर हम बैठकर हाथी की सवारी करते हैं, इसको मराठी में बोलते हैं अंबारी. हिकाया है अंबारी. हत्तीच्या वरती जी सवारी असते, हे आहे, ह्याला म्हणतात अंबारी. ओके, ह्याला काय म्हणतात? अंबारी. ओके, ज्यामध्ये आपण बसून सवारी करतो, इकडून तिकडे जातो, त्याला म्हणतात अंबारी. हत्तीच्या वरती जे असते त्याला म्हणतात अंबारी. अम अंबारी. अम अंबारी. अम अंबारी. हे काय आहे? अम. अम अंबारी. आता आपण अम लिहायला शिकणार आहोत. वर्कबुक मध्ये पेज नंबर 9 काढलाय. ओके, अम लिहायचं आहे. कसं लिहायचं आहे? पहिलं काय? राईट साइड कर्व वरती लाईनला चिकटून राईट साइड कर्व एक काढायचा आहे. ओके, काढला त्यानंतर राईट साइड कर्व आणि त्याला खालून चिकटून अजून एक राईट साइड कर्व काढायचा आहे. राईट साइड कर्व आणि त्याला खालून अजून एक राईट साइड कर्व. नेक्स्ट, राईट साइड कर्व, त्याला खालून अजून एक राईट साइड कर्व आणि दोन्हीच्या मधून स्लीपिंग लाईन. ओके स्टूडेंट, स्लीपिंग लाईन दिली. नेक्स्ट, राईट साइड कर्व, त्याला खालून अजून एक राईट साइड कर्व, दोघांच्या मधून स्लीपिंग लाईन आणि स्लीपिंग लाईनला टच, दोन्ही लाईनला टच होईल अशी एक स्टँडिंग लाईन. ओके, नेक्स्ट, राईट साइड कर्व, त्याला अजून एक राईट साइड कर्व, दोन्ही मधून स्लीपिंग लाईन, त्याला चिकटून स्टँडिंग लाईन, अक्षरावरती रेषा, अक्षरावरती स्लीपिंग लाईन. नेक्स्ट, राईट साइड कर्व, त्याला अजून एक राईट साइड कर्व, दोघांमध्ये स्लीपिंग लाईन, त्याच्या बाजूला स्टँडिंग लाईन, अक्षरावरती रेषा आणि अक्षरावरती अनुस्वार. अक्षरावरती हा जो टिंब देतात, हा जो डॉट देतात, ह्याला मराठीत काय म्हणतात?
अनुस्वार, ह्याला काय म्हणतात अनुस्वार, आमच्यावरती एक अनुस्वार असतो, आमच्यावरती एक अनुस्वार असतो, ह्याला म्हणतात मराठीत अनुस्वार. डॉट असतो, अनुस्वार असतो, टिंब असतो, ह्याला अनुस्वार म्हणतात. हा झाला अम अम अंबारी. राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि वरती अनुस्वार. राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि अनुस्वार. राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन नंतर अक्षरावरती रेषा आणि वरती अनुस्वार. हा झाला अम अम अंबारी. कसा काढायचा? राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, दोघांच्या मधून स्लीपिंग लाईन, तेवढीच मोठी स्टँडिंग लाईन चिकटूनच आणि अक्षरावरती रेषा आणि वरती हा अनुस्वार. ह्याला म्हणतात काय? अनुस्वार. हा झाला अम अंबारी. अक्षरावरती टिंब असतो त्याला अनुस्वार म्हणतात. अम अंबारी, अंबारी म्हणजे हत्तीच्या वरती जी सवारी असते, जे बसायला असते हत्तीच्या वरती, त्याला म्हणतात अंबारी. अम अंबारी. ओके, आता आपण अम नंतर काय येतो ते आपण शिकणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला पेज नंबर 10 काढायचा आहे. पेज नंबर 10 काढलं तुम्ही सर्वांनी? पेज नंबर 10. आणि हा आहे आपला लास्ट स्वर. हा आहे आपला सर्वात पेज नंबर 10 वर लास्ट स्वर आणि तो आहे आहा. काय आहे आहा? आपला लास्ट स्वर आहे आहा. काय आहे आहा? हा काय आहे आहा? हा स्वराला काय म्हणतात? आहा. काय म्हणतात? आहा. हा आहे आहा. ओके, हा काय आहे आहा. आणि आहा पासून काहीच येत नाही. अ पासून अननस, आ पासून आई, ई पासून इमारत, ई पासून इडिलिंबू, असं सगळं येते पण आहा पासून काहीच येत नाही. आहा पासून फक्त आहाच. हा आहे आहा. हा काय आहे आहा? इथे सुद्धा एक आहा दिलाय. आहा पासून काहीच येत नाही. आहा पासून फक्त आहा. आहा पासून आहा. सर्वांनी माझ्या मागे म्हणा आहा. काय? आहा. अहा. कळलं? अहा. अम आहा. हे काय आहे? आहा. ओके, तर आता आपण आहा लिहायला शिकणार आहोत. सगळ्यांनी वर्कबुक मध्ये स्टार्ट करायचे. पेन्सिल घेतली, लेफ्ट राईट साइड कव, राईट साइड कव आणि त्याला खालून अजून एक राईट साइड कव, राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव आणि दोघांच्या मधून स्लीपिंग लाईन, राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव आणि दोघांच्या मध्ये स्लीपिंग आणि स्टँडिंग लाईन, राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन आणि अक्षरावरती स्लीपिंग लाईन, राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव, दोघांमधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती रेषा आणि इथे एक टिंब. ओके, राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव, दोघांमधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन. हा एक टिंब आणि हा एक टिंब. आता हे झाला आहा. हा झाला आहा. आता आहा मध्ये हे जो दोन टिंब असतात, हे जे दोन टिंब असतात, ह्या टिंबांना काय म्हणतात? विसर्ग. ह्या टिंबांना काय म्हणतात? विसर्ग. हे जे दोन टिंब आहेत आहा मध्ये, ह्या दोन्ही टिंबांना काय म्हणतात? विसर्ग. आपण जेव्हा एखादं अक्षर असं लिहितो अ ह आणि त्याच्यानंतर अशी दोन टिंब देतात,
ह्या टिंबांना म्हणतात विसर्ग. आणि जो अक्षराच्या वरती असतो इकडे असा असतो त्याला काय म्हणतात, त्याला अनुस्वर म्हणतात. आणि अक्षराच्या मागे असतात त्याला म्हणतात विसर्ग. ओके, हा काय आहे विसर्ग. जसा अच्या वरती असतो अनुस्वार, अक्षराच्या वरती असतो त्याला म्हणतात अनुस्वार. अक्षराच्या वरती जो टिंब असतो त्याला अनुस्वर म्हणतात. आणि अक्षराच्या नंतर दोन टिंब असतात त्याला काय म्हणतात विसर्ग. ओके, हे आहेत विसर्ग. परत एकदा बघा, राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्लीपिंग लाईनला जॉईंट स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि दोन विसर्ग. ओके, राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि दोन विसर्ग. हा झाला आहा. हा काय आहे आहा? कसा लिहायचा आहे? राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव, दोघांच्या मधून स्लीपिंग लाईन, स्लीपिंग लाईनला जॉईंट स्टँडिंग लाईन आणि अक्षरावरती रेषा आणि दोन विसर्ग. हे आहे आहा. हा काय आहे आहा? तर स्टुडंट्स, तुम्हाला अम अंबारी, अम अंबारी वर्कबुक मध्ये कम्प्लीट करायचे पेज नंबर 9 पर्यंत. अम अंबारी पेज नंबर 9 हे कम्प्लीट करायचे 3 लाईन्स आणि पेज नंबर 10 वर आहा 3 लाईन्स कम्प्लीट करायचे आहेत. आहाच्या 3 लाईन्स तुम्हाला कम्प्लीट करायचे आहेत. आणि आता आपण आपल्या नोटबुक मध्ये कसं लिहायचं ते बघणार आहोत. सो स्टुडंट्स, लास्ट लेक्चर मध्ये आपण औ शिकले, आता आपण नेक्स्ट स्वर शिकणार आहोत. नेक्स्ट पेज काढायचा आहे. आता आपण काय लिहायला शिकणार आहोत? अम कसा लिहायचा तो लिहायला शिकणार आहोत. तुम्ही वर्कबुक मध्ये प्रॅक्टिस केली, आता आपण नोटबुक मध्ये अम शिकणार आहोत. अम कसा काढायचा? राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, दोघांच्या मधून स्लीपिंग लाईन, मोठी स्टँडिंग लाईन, अक्षरावरती रेषा आणि अक्षरावरती अनुस्वार. हा झाला अम. हा काय झाला? अम. ओके, असं तुम्हाला वरती लिहायचं नाहीये, तुम्हाला ह्या लाईन्सवर लिहायचं आहे. हे मी तुला तुम्हाला दाखवण्यासाठी इथे लिहिलेलं आहे. स्टुडंट्स, आपके लिए मैंने, आपको समझने के लिए इधर मैंने ड्रॉ किया है. आप सभी को इधर नहीं करना है, आपको सिर्फ लाइन पे लिखना है, इधर ऊपर नहीं लिखना है. ओके, तर आता आपण अम लिहायला शिकणार आहोत. कसा काढायचा? ह्या दोन्ही लाईनच्या मध्ये राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, दोघांमधून स्लीपिंग लाईन, त्याला स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन. हा झाला अम. अक्षरावरती अनुस्वार अम. राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि अक्षरावरती अनुस्वार. ओके, नेक्स्ट राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव, दोघांमधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि अनुस्वार. हा झाला अम. जसं लिहायचं आहे तसं बोलायचं सुद्धा आहे. राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन आणि अनुस्वार, अक्षरावरती स्लीपिंग लाईन. हा झाला अम. अम अंबारी. राईट साइड कव, त्याला खालून अजून एक राईट साइड कव, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि अक्षरावरती अनुस्वार. हा झाला अम. अम अंबारी. अम अंबारी. अम अंबारी. तुम्हाला हे फुल पेज अम अंबारी लिहायचं आहे. अम अंबारी तुम्हाला लिहायचं आहे. आणि आता आपण आहा लिहायला शिकणार आहोत. ओके स्टुडंट्स, तर आता आपण आहा लिहायला शिकणार आहोत. कसं लिहायचं आहा? राईट साइड कव, त्याला अजून एक राईट साइड कव, दोघांमधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि मागे दोन विसर्ग. हा झाला आहा.
परत लिहूया. आता या लाइन्स वर लिहायचंय, तुम्हाला असं लिहायचं नाही, तुम्हाला या लाइन्स वर लिहायचंय, टू लाइन्सच्या मध्ये, वरच्या आणि खालच्या लाइनीच्या मध्ये तुम्हाला लिहायचं आहे. राईट साइड कर्व, त्याला अजून एक राईट साइड कर्व, मधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि मागे दोन विसर्ग. राईट साइड कर्व, त्याला अजून एक राईट साइड कर्व, दोघांमधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि दोन विसर्ग. राईट साइड कर्व, त्याला खालून अजून एक राईट साइड कर्व, या दोन्ही लाईनच्या मध्ये लिहायचं आहे. दोघांमधून स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि विसर्ग. राईट साइड कर्व, त्याला अजून एक राईट साइड कर्व, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन आणि दोन मागे विसर्ग. राईट साइड कर्व, त्याला अजून एक राईट साइड कर्व, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, अक्षरावरती स्लीपिंग लाईन आणि मागे दोन विसर्ग. हा झाला आहा, अम आहा, अम आहा. तुम्हाला आता तुमच्या नोटबुकमध्ये वन पेज अम आणि वन पेज आहा लिहायचं आहे. अशा फाईव्ह लाईन्स ड्रॉ करायचे आहेत. वन पेज अम, वन पेज आहा. ओके, हा तुमचा होमवर्क आहे. आज आपण अम आणि आहा शिकलो आणि वर्कबुकमध्ये हा अम अंबारी हे पूर्ण कम्प्लीट करायचं आहे आणि आहा हे थ्री लाईन्स कम्प्लीट करायचे आहेत. ओके, तुम्हाला कळालं तर आपले सर्व स्वर शिकून झाले आहेत. अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, उ ऊस, रु ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओट, औ औषध, अंग अंबारी, अम अंबारी, आहा आहा. ओके, अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, उ ऊस, रु ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओठ, औ औषध, अम अंबारी, आहा आहा. परत एकदा, अ आ ई ई, उ उ, रु ए ऐ ओ औ अम आहा. आणि आज तुमचा अम आणि हा होमवर्क आहे. वर्कबुक अँड नोटबुकमध्ये अम आणि हा कम्प्लीट करायचे. ओके, अशा प्रकारे आपले स्वर शिकून झाले आहेत. अम ते आहा तुम्हाला वाचायला सुद्धा आलं पाहिजे आणि लिहायला सुद्धा आलं पाहिजे. ओके स्टूडेंट्स, आपको लिखना और बोलना दोनों आना चाहिए. स्वर अ से आहा तक और अ से आहा तक आपको होमवर्क करना है. आज अ और आहा नोटबुक एंड वर्कबुक में कम्प्लीट करना है और अ से आहा तक पढ़ने को आपको आना चाहिए. ओके स्टूडेंट्स, थैंक यू.